शहर विकास आघाडीचे उमेदवार असलेले संदेश पारकर नगराध्यक्षपदी निवडून आले। त्यानंतर राजन तेलींनी प्रतिक्रिया देताना विरोधकांना डिवचलाय। कणकवलीकरांचं जाहीर अभिनंदन, संदेश पारकर आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन। त्याचबरोबर या सगळ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय आमचे उदय सामंत साहेब असतील आणि सगळ्यात महत्त्वाचा रोल निभावणारे निलेश राणे आमदार असतील, या सगळ्यांना मनापासून मी या ठिकाणी धन्यवाद त्यांचे मानतो। आणि कणकवलीच्या आमच्या सगळ्या जनतेने जो विजय या ठिकाणी दाखवलेला आहे, जे काही उन्मत्तपणा जो काही चाललेला होता कणकवलीमध्ये, त्याला खऱ्या अर्थाने भालचंद्रबाबांच्या भूमीत आज तो गाडून टाकून एक नवीन कणकवली या ठिकाणी विकासाचं पर्व निर्माण करण्यासाठी निर्माण केलेला आहे। त्यासाठी पुन्हा एकदा कणकवलीकरांना मी जाहीर त्यांचे आभार मानतो। त्याचबरोबर मालवणमध्ये सुद्धा निलेश राणे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी जे त्या ठिकाणी दत्ता सामंत असतील त्यांनी जी मेहनत केली, त्यामुळे नगराध्यक्ष फार मोठ्या मताने निवडून आले, त्याला पण त्यांचं पण जाहीर अभिनंदन करतो। शेवटी आम्ही युतीमध्ये असल्यामुळे सगळ्या ठिकाणच्या युतीच्या उमेदवारांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।